Very good morning. Today we are going to discuss the next part of topic number 5, advanced surveying equipment. So we already started yesterday the first part of this unit, that is electronic distance measurement or electronic distance meter. So yesterday we discussed the syllabus. So in this unit you have to study three advanced surveying equipment, that is electronic distance meter, then digital theodolite or micro optic theodolite, and lastly we will study the total station. So out of that we have already started the EDM part of this topic. So electronic distance measurement is the electronic way to measure the horizontal distance between two points which are selected. So this is the photographic view of the EDM. Okay, so yesterday we talk in detail about the history of EDM. So when EDM is invented or discovered, so it is invented around 1950. So 1950 year. So the first introduction of the EDM to the world is did. Okay, so it is a complicated, large, heavy, and it is primarily aimed for measurement of long distance. So जास्तीत जास्त अंतर जर असेल तर ते मॅन्युअली आपल्याला मेजर करता येणं शक्य नाही, त्याच्यामुळे आपण ईडीएम हे वापरू शकतोय. सो इलेक्ट्रॉनिक डिस्टन्स मेजरमेंट मध्ये इलेक्ट्रॉनिक ज्या वेव्ज आहेत, सो त्याचा जो काय ट्रॅव्हलिंग टाइम आहे तो मेजर करून आपण जे काही डिस्टन्स आहे ते आपण कॅल्क्युलेट करू शकतो. सो इट इज अ इनडायरेक्ट मेथड ऑफ मेजरमेंट ऑफ द हॉरिझॉन्टल डिस्टन्स. सो डायरेक्ट मेथड मध्ये आपण टेपनं किंवा चेननं डिस्टन्स मेजर करू शकतोय, आणि इनडायरेक्ट मेथड मध्ये आपण यू कॅन यूज द डिफरंट other techniques like EDM, total station, okay, or other instrument which are aimed for measurement of horizontal distance. So yesterday at last we will discuss about the properties of EDM. So all of you know there are three range of EDM. So long range, medium range, and short range. So based on our utilization or purpose, you have to select which kind of EDM is employed at work. Okay, so आपला वापर कसा आहे, सर्वे कोणता करायचा आहे, त्याची ॲक्युरेसी किती पाहिजे आहे, त्याच्यावरून आपण कोणत्या टाईपचं ईडीएम वापरायचं हे आपण ठरवू शकतोय. सो शॉर्ट रेंज मध्ये हाफ किलोमीटर पासून ते 3 किलोमीटर पर्यंत डिस्टन्स आपण शॉर्ट ईडीएमचा वापर करून, शॉर्ट रेंज ईडीएमचा वापर करून मेजर करू शकतोय. मीडियम रेंज मध्ये 3 ते 10 किलोमीटर पर्यंत डिस्टन्स मेजर करू शकतोय, आणि लॉंग रेंज जे ईडीएम आहे ते 10 ते 20 किलोमीटर किंवा जास्तीत जास्त 50 किलोमीटर पर्यंत डिस्टन्स हे आपण मेजर करू शकतो. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द ईडीएम प्रॉपर्टी. नाउ लेट्स मूव टू द नेक्स्ट पॉइंट, दॅट इज क्लासिफिकेशन ऑफ ईडीएम. ईडीएमचं क्लासिफिकेशन कसं केलं जातंय हे आपण आता बघणार आहे या लेक्चरमध्ये. सो देर आर टू बेसिस by which the EDM is classified. Okay, so दोन क्रायटेरिया आहेत त्याच्यावरती EDMचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. सो फर्स्ट क्रायटेरिया इज गिवन, इट इज डिस्क्राइब्ड बाय फॉर्म ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी. कोणत्या पद्धतीचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी वापरलेले आहे त्याच्यावरून EDMचं क्लासिफिकेशन केलं जात आहे. आणि दुसरा जो बेसिस आहे किंवा क्रायटेरिया आहे, इट इज डिस्क्राइब्ड बाय रेंज ऑफ ऑपरेशन. किती डिस्टन्स मेजर करायचं आहे याच्यावरून सुद्धा ईडीएम हे क्लासिफाय होतं. आणि पहिलं क्लासिफिकेशन आहे ते कुठल्या टाईपची वेव्ह आपण वापरलेली आहे किंवा एनर्जी वापरलेली आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी वापरलेली आहे का आर्टिफिशियल वेव्ह जनरेशन केलेलं आहे लॅबमध्ये. जसं आपण रिमोट सेन्सिंग मध्ये पॅसिव्ह आणि ऍक्टिव्ह अशा दोन सिस्टीम बघितलेल्या आहेत. सो पॅसिव्ह मध्ये सूर्य जो आहे त्या सूर्यापासून आपल्याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी मिळते, पण इन केस ऑफ ऍक्टिव्ह त्याच्यामध्ये आपण लॅबमध्ये आपण तयार करू शकतो. त्याच पद्धतीनं जे काय वेव्ह जनरेशन आहे, सो ती वेव्ह जनरेशन कोणत्या पद्धतीची वेव्ह वापरलेली आहे
मेजरमेंटसाठी, त्याच्यावरून ईडीएमचं पहिला क्लास ठरतो. आणि दुसरं क्लासिफिकेशन आहे ते इट इज बेस्ड ऑन द रेंज ऑफ ऑपरेशन. ओके, सो रेंज ऑफ ऑपरेशन म्हणजे आपल्याला किती डिस्टन्स मेजर करायचं आहे. सर्वे करण्यासाठी आपल्याला 10 किलोमीटर डिस्टन्स मेजर करायचं आहे, का 10 मीटर करायचं आहे, का 1000 किलोमीटर मेजर करायचं आहे, त्याच्यावरून आपण क्लासिफिकेशन करतोय की शॉर्ट रेंज ईडीएम, मीडियम रेंज ईडीएम अँड लार्ज रेंज ईडीएम. सो दीज आर ऑल अबाउट द क्लासिफिकेशन. क्लासिफिकेशन म्हणजे याचं वर्गीकरण केलेलं आहे की कुठल्या पद्धतीची एनर्जी वापरलेली आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी किंवा कुठल्या पद्धतीची वेव्ह वापरलेली आहे, त्याच्यावरून पहिला क्लास. आणि दुसरं क्लासिफिकेशन आहे ते इट इज बेस्ड ऑन द रेंज ऑफ ऑपरेशन, म्हणजे आपल्याला किती डिस्टन्स मेजर करायचं आहे. सो डिस्टन्स लहान आहे का मोठा आहे, डिस्टन्स लांब आहे का शॉर्ट आहे का मीडियम आहे, याच्यावरून आपण दुसऱ्या पद्धतीनं ईडीएम क्लासिफाय करू शकतो. So let us see some type of EDM. It is a GOD meter. So GOD meter, it is a former invention. Okay, so सुरुवातीच्या काळात हे GOD मीटर वापरलं जात होतं डिस्टन्स मेजर करण्यासाठी. ओके, सो दिस इज द फोटोग्राफिक व्ह्यू ऑफ द GOD मीटर. Then we have the latter model of GOD meter. Latter model. Okay, so this is the example of latter model GOD meter. Siska 1966 is the year of the invention. So 1966 साली हे इन्व्हेंट केलेलं आहे. ओके, फ्रंट अँड बॅक व्ह्यू. ओके, सो लॅटर मॉडेल GOD मीटर जे आहे, सो याचा जो काय फ्रंट इलेव्हेशन आहे हे या लेफ्ट साइडला दिसतंय. ओके, सो या ठिकाणी जो काही टेलिस्कोप आहे त्याचा जो काही ऑब्जेक्टिव्ह आहे ते दिसतंय आणि त्याची बॅक साइड आहे म्हणजे इथून आपण बघू शकतोय. सो दुसऱ्या फोटोमध्ये आपल्याला त्याचं काय रिअर व्ह्यू आहे, बॅक साइड व्ह्यू आहे, तो या ठिकाणी दिसतोय आपल्याला. सो इथून जी काही वेव्ह आहे ती पास होईल आणि इथून बघितल्यानंतर आपण तो जो काही समोरचा प्रिझम आहे तो प्रिझम किंवा टार्गेट ज्या ठिकाणी आपल्याला जेवढे डिस्टन्स मेजर करायचं आहे त्या ठिकाणी प्रिझम किंवा टार्गेट पकडला जातोय. सो ज्याला रिसिव्हर आहे. सो दिस इज द बॅक व्ह्यू ऑफ द लॅटर मॉडेल GOD मीटर. ओके, नाउ टेलिओमीटर. इट इज अ न्यू advancement in the technology of measuring the distance electronically, that is the teleometer. Okay, so example of Siska 1962 model. So 1962 मॉडेल आहे हे सुरुवातीचं. ओके, सो दॅट कम्स अंडर द अगेन हिस्ट्री पार्ट. ओके, सो ह्याला आपण हिस्ट्री सुद्धा म्हणू शकतोय. 1970 ची जी काही व्हर्जन आहे म्हणजे याचं जे वजन आहे ते साधारणतः 1.2 किलो, 1.7 किलोग्रॅम. सो इट इज अ बल्की अँड हेवी इन्स्ट्रुमेंट. ओके, सुरुवातीला याचं इन्व्हेन्शन झालेलं आहे. सो इट इज अ बल्की अँड हेवी इन्स्ट्रुमेंट. ओके, देन बॅक अँड फ्रंट व्ह्यू ऑफ इन्स्ट्रुमेंट 9 किलो विथ केस. ओके, विथ केस म्हणजे ह्याचं जे काही कव्हर आहे, ओके, याच्यामध्ये ठेवणार आहे आपण. सो केस म्हणजे काय, त्याचं कव्हरिंग जे आहे, सो ते कव्हरिंग इन्क्लूड करून याचं वजन आहे 9 किलो. ओके, सो इट इज अ फोटोग्राफिक व्ह्यू ऑफ द ईडीएम ऑर टेलिओमीटर. सो याला वेगवेगळ्या नावानं सुरुवातीला ओळखलं जात होतं. सो GOD मीटर, टेलिओमीटर. बट द मेन पर्पज ऑफ दीज instrument or equipment is to measure the distance electronically. So इलेक्ट्रॉनिक वेव्हचा वापर करून हे डिस्टन्स मेजर करणे हे या सगळ्या ॲक्सेसरीज किंवा इन्स्ट्रुमेंटचं फायनल ऑब्जेक्टिव्ह आहे. ओके, आता आपल्याला मार्केटमध्ये जे मिळतंय सो त्याचा व्ह्यू जो आहे तो या पद्धतीने दिसतोय आपल्याला. सो इट इज अ मॉडर्न व्हर्जन. सो सुरुवातीचे काही व्हर्जन आहे ते बल्की होते, त्याच्यानंतर वजनानं इट इज अ हेवी बाय वेट. बट देर इज अ मॉडर्नायझेशन इन द टेक्नॉलॉजी ऑफ electronic distance measurement, and this is the most updated view of the electronic distance meter. ओके, EDM चा हा सगळ्यात अपडेटेड जो व्ह्यू आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. सो दिस टाइप ऑफ मेजरमेंट आर नाउ डिरेक्टली बिल्ट इनटू द टेलिस्कोप. म्हणजे ह्याच्यामध्ये ऑलरेडी टेलिस्कोप बिल्ड केलेला आहे. ओके, सो विच इन्क्लूड द थिओडलाइट अँड यू कॅन सी
these on most construction site, म्हणजे बऱ्याचशा ज्या कन्स्ट्रक्शन साईट आहेत ज्या ठिकाणी टोटल स्टेशन वापरले जाते, सो त्या टोटल स्टेशन मध्ये ऑलरेडी बिल्ट इन ईडीएम असतो. ईडीएम जे मशीन आहे, सो सेपरेट आपण ईडीएमचा आता अभ्यास करतोय, पण टोटल स्टेशन मध्ये ऑलरेडी थिओडलाइट आणि ईडीएम हे ऑलरेडी बिल्ट इन असतं. सो या पद्धतीचे ईडीएम आपल्याला आता ज्या कन्स्ट्रक्शन साईट सुरू आहेत किंवा ज्या ठिकाणी सर्व्हिस सुरू आहे, सो रेल्वे किंवा रोड वर्क सुरू असेल, सो त्या ठिकाणी जर मशीन असेल तर या पद्धतीचं आपल्याला मशीन बघायला मिळतं. ओके, सो दिस इज द अपडेटेड व्ह्यू ऑफ द इलेक्ट्रॉनिक डिस्टन्स मीटर. ओके, so this is all about the classification and different types of the EDM, that is GOD meter, teleometer. Okay, then later model of the GOD meter. So this is all about the classification of EDM. EDM चं classification. याच्यामध्ये तुम्हाला दोन पॉइंट जे आहेत ते लक्षात ठेवावे लागतील. क्लासिफिकेशन कुठल्या बेसवरती केलेलं आहे? डिस्क्राइब्ड बाय द फॉर्म ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जीज. वन बेस ऑफ द क्लासिफिकेशन अँड अनदर बेस इज द बाय द रेंज ऑफ ऑपरेशन. सो ऑब्जेक्टिव्ह एक्झाम जर तुमची झाली तर त्याच्यामध्ये ऑन व्हॉट बेसिस द क्लासिफिकेशन ऑफ ईडीएम इज डन, अशा पद्धतीचं सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्यावेळेला तुम्हाला क्लासिफिकेशनचे दोन क्रायटेरिया आहेत, हे दोन क्रायटेरिया तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द क्लासिफिकेशन ऑफ ईडीएम. नाउ let us discuss about the important point, that is the working of EDM, how EDM work. So that is our point of interest. So we want to know how EDM work or principle of working of EDM. So EDM कसं काम करतं, कुठल्या प्रिन्सिपल वरती काम करतं, सो ते जे काय प्रिन्सिपल आहे ते आपण आता समजून घेणार आहे. So EDM is very useful in measuring distance that are difficult to access or long distance. म्हणजेच काय, डिस्टन्स जर खूप लांब असेल तर त्या केसमध्ये आपण चेन वापरू शकत नाही किंवा टेप वापरू शकत नाही, कारण का चेनची आणि टेपची लेंथ ही लिमिटेड असते. सो मॅक्झिमम टेप लेंथ इज 100 मीटर किंवा 100 फुटाचा टेप वापरू शकतोय. पण टेप वापरत असताना आपल्याला जे काय नंबर ऑफ persons required for measurement of tape is maximum. Okay, so जास्तीत जास्त मॅन पॉवर आपल्याला युटिलाइज करावी लागेल. आणि डिस्टन्स जर लांब असेल, खूप लांब असेल आणि आपल्याला ड्यू टू सम डिफिकल्टीज, सपोज देर इज अ वॉटरिंग ऑन द ग्राउंड, तर त्या केसमध्ये आपण डिस्टन्स मेजर करू शकत नाही चेन आणि टेपचा वापर करून. ओके, किंवा दलदलीची जमीन आहे, सो ते जे काही डिस्टन्स आहे ते आपल्याला मेजर करता येऊ शकत नाही, कारण का इट इज बिकॉज ऑफ द ग्राउंड डिफिकल्टी. सो इन दॅट पर्टिक्युलर केस यू हॅव टू यूज द न्यू अँड ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी ऑफ मेजरमेंट ऑफ डिस्टन्स विच इज नोन ॲज EDM. सो इन केस ऑफ difficulty in measurement, you have to use the new technology, that is EDM technology for measurement of distance. Now how EDM work? It measures the time required for a wave to send. Okay, so या ठिकाणी आता EDM मशीन इथं सेट केलेलं आहे सपोज. सो या ठिकाणी ट्रान्समीटर आहे, सो या EDM मध्ये एक ट्रान्समीटर असतो. सो हा ट्रान्समीटर काय करतो, it will generate the wave and pass in forward direction. ओके, सो या ठिकाणी लाईट बीम दाखवलेला आहे. सो या ठिकाणी एक प्रिझम असतोय. सो प्रिझम इज वर्क ॲज अ रिफ्लेक्टर. रिफ्लेक्टर म्हणजेच काय, या ठिकाणी सपोज इथंपर्यंत आपल्याला डिस्टन्स मेजर करायचा आहे, हा पॉईंट ए आहे, हा पॉईंट बी आहे, डिस्टन्स ए बी मेजर करायचा आहे आपल्याला. सो त्या केसमध्ये इथं एक प्रिझम होल्ड केला जातोय आणि या ठिकाणाहून वेव्ह ट्रॅव्हल होते. वेव्ह म्हणजेच काय, एक लाईट असते, लाईट. सो लेझर लाईट ज्या पद्धतीनं तुम्ही बघितली असेल त्या पद्धतीची एक लाईट असते. सो ही जी काही लाईट आहे, सो इट इज अ फॉर्म ऑफ वेव्ह. सो ही जी वेव्ह आहे ती एअर मीडियम मधून ट्रॅव्हल होते आणि ज्या ठिकाणी प्रिझम आपण होल्ड केलेला आहे त्या ठिकाणी प्रिझम जो आहे इट विल रिफ्लेक्ट, इट विल कॅच द लाईट. ओके, आणि ही जी काही वेव्ह आहे, सो ही वेव्ह ट्रॅव्हल करण्यासाठी किती वेळ लागतो
हे मेजर केल्यानंतर आपल्याला यू कॅन एबल टू कॅल्क्युलेट द डिस्टन्स ऑटोमॅटिकली. ओके, सो ऑन दिस सिम्पल प्रिन्सिपल EDM work. Okay, so let us see the statement of work principle of EDM. So EDM कसं वर्क करते त्याचं स्टेटमेंट आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. So in that statement, a wave is transmitted and the returning wave is measured to find the distance traveled. या ठिकाणी काय म्हणले, या ठिकाणी EDM मशीन आहे, हा पॉइंट A आहे, हा पॉइंट B आहे. सो ए पासून बी पर्यंत जाण्यासाठी वेव्हला किती वेळ लागतो, हा जो काय वेव्ह आहे तो कॅल्क्युलेट केला जातोय. सॉरी, वेळ जी काय वेव्ह आहे त्याला एअर मीडियम मधून ट्रान्समीटर पासून रिसिव्हर पर्यंत किंवा ट्रान्समीटर पासून रिफ्लेक्टर पर्यंत ट्रॅव्हल होण्यासाठी लागणारा टाइम, आणि परत ही जी काय वेव्ह आहे, सो इथून ट्रान्समिट झाल्यानंतर ही जी काय वेव्ह आहे ती एका विशिष्ट वेळेमध्ये या ऑब्जेक्टला स्ट्राईक होणार आहे. सो ह्या ऑब्जेक्टला स्ट्राईक झाल्यानंतर परत ती वेव्ह काय होणार आहे, इट विल ट्रॅव्हल इन बॅकवर्ड डिरेक्शन अप टू द मशीन. सो या मशीन मधून तयार झालेली जी काही वेव्ह आहे ती टार्गेट पर्यंत जाऊन परत त्या मशीन पर्यंत येण्यासाठी किती वेळ किंवा किती कालावधी लागतोय तो मेजर केला जातो. सो त्याच्यावरून आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट करू शकतोय. ओके, सो या ठिकाणी दाखवलेलं एक मशीन दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर ट्रान्सफर ऑफ वेव्ह फ्रॉम मशीन टू द टार्गेट अँड फ्रॉम टार्गेट टू द बॅक टू द मशीन. सो इट इज शोन हिअर. ओके, सो आता लॅम्बडा हे जे दाखवलेलं आहे, ग्रीक नोटेशन वापरलेलं, लॅम्बडा इज द वेव्ह लेंथ. वेव्ह लेंथ म्हणजेच काय, हे जे काय पीक आहे, सो या पीक पासून दुसऱ्या पीक पर्यंत जे काय अंतर आहे त्याला आपण लॅम्बडा म्हणतोय, किंवा हे जे काय डिप्रेशन आहे, सो लॅम्बडा इज नथिंग बट अ वेव्ह लेंथ. वेव्ह लेंथ तरंग लांबी म्हणतोय आपण. वेव्ह म्हणजेच काय, तरंग. सो तरंग लांबी जी आहे वेव्ह लेंथ, सो दॅट इज द नथिंग बट धिस डिस्टन्स. ओके, सो या कॉन्ट्रॅक्शन जो आहे, कॉन्ट्रॅक्टेड जो काय पोर्शन आहे वेव्हचा, तिथून ते दुसरा जो काय कॉन्ट्रॅक्टेड पोर्शन आहे तिथपर्यंत जे काय अंतर आहे त्याला म्हणतोय आपण वेव्हलेंथ लॅम्बडा. किंवा हा जो काय पीक आहे किंवा बल्ज जो आलेला आहे, बल्ज, सो या पीक पासून ते दुसऱ्या पीक पर्यंत कॉन्झिक्युटिव्ह जे काही पीक आहेत, सो त्याच्यामधलं सेंटर टू सेंटर डिस्टन्स आहे त्याला म्हणतो आपण वेव्हलेंथ. इट इज डिनोटेड बाय द लॅम्बडा. ओके, सो दिस इज द स्टेटमेंट ऑफ वर्किंग ऑफ EDM. अ वेव्ह इज ट्रान्समिटेड म्हणजेच काय, एक वेव्ह ट्रान्समिट केली जाते. ट्रान्समिटेड म्हणजेच काय, ट्रॅव्हल केली जाते. आणि रिटर्निंग वेव्ह इज मेजर्ड टू फाइंड द डिस्टन्स ट्रॅव्हल्ड. ओके, सो दिस इज द statement of principle of EDM. Again, a view of principle of EDM is shown. ट्रान्समिटेड एनर्जी आहे, त्याच्यानंतर रिटर्न एनर्जी आहे, या ठिकाणी टार्गेट आहे, या ठिकाणी प्रिझम आहे, आणि या ठिकाणी जे काय ट्रान्समीटर आहे, ट्रान्समीटर म्हणजे या ठिकाणी वेव्ह जनरेट केली जाते किंवा एनर्जी जनरेट केली जाते, आणि ही जी काही एनर्जी आहे ती एअर मीडियम मधून या टार्गेटला स्ट्राईक होऊन परत मशीन पर्यंत येते. ओके, सो त्या ड्युरेशन मध्ये किती वेळ लागतोय त्याच्यावरून हे डिस्टन्स किती असेल हे आपण कॅल्क्युलेट करू शकतोय. नाउ डिस्टन्स डिटरमाइंड बाय कॅल्क्युलेटिंग द नंबर ऑफ वेव्हलेंथ ट्रॅव्हल्ड. ओके, सो लेंथ जे आहे, सो n इज नंबर ऑफ वेव्स इंटू लॅम्बडा वेव्हलेंथ प्लस फाय डिवायडेड बाय 2. ओके, सो दिस इज द formula to calculate the length or distance between machine, that is EDM machine, and target or prism, where lambda is a wavelength and phi is the constant. Phi जो आहे, so it is a constant which is considered for the air, कारण एअर मीडियम मधून आपण ती वेव्ह ट्रॅव्हल करतोय. सो phi is the constant फॉर एअर. ओके, सो याची एक पर्टिक्युलर व्हॅल्यू असते, ती व्हॅल्यू कन्सिडर करून आपण लेंथ आहे ती कॅल्क्युलेट करू शकतोय.
Now velocity of light can be affected by temperature, atmospheric pressure and water vapor content. आता आपण ज्या एरियामध्ये सर्वे करणार आहेत त्या एरियामधले जे काय वातावरण कसं आहे, ॲटमॉस्फिअर कसं आहे, त्याच्यावरून जी काय व्हेलॉसिटी जी आहे, वेव्हची व्हेलॉसिटी आहे ती अफेक्ट होते. त्याच्यामध्ये टेम्परेचर आहे, ॲटमॉस्फेरिक प्रेशर किती आहे आणि वॉटर व्हेपर म्हणजेच काय, त्या हवामानामध्ये असणारी जी काही आर्द्रता आहे ज्याला आपण वॉटर व्हेपर म्हणतोय, पाण्याचे बाष्प किंवा त्याला आपण धुके म्हणतोय मराठीमध्ये. सो त्याच्यावरती सुद्धा अवलंबून आहे. सो हा सुद्धा एक महत्वाचा क्वेश्चन आहे. व्हेलॉसिटी ऑफ लाईट कॅन बी अफेक्टेड बाय टेम्परेचर, ॲटमॉस्फेरिक प्रेशर आणि वॉटर व्हेपर कंटेंट. सो हे 3 पॉइंट महत्वाचे आहेत. ओके. आता काही एरर येतोय. सो एरर आर जनरली स्मॉल अँड इनसिग्निफिकंट फॉर शॉर्ट डिस्टन्स. सो डिस्टन्स जर शॉर्ट असेल तर some amount of error occur during measurement, so that will be negligible. So neglect that error if the distance is small. For longer distance they can be more important. म्हणजे काय, डिस्टन्स जर लांब असेल तर हा जो काय एरर येणार आहे सो दॅट विल अफेक्ट द फायनल रिझल्ट. तो जो काय एरर आहे सो त्याला आपल्याला ऍडजस्टमेंट करावी लागते. ओके. सो दिस इज ऑल अबाउट द प्रिन्सिपल ऑफ ईडीएम. नाउ we will shift to the next point, that is the idiom characteristics. So there are different characteristic or property of the idiom. So different characteristic of idiom is given on the screen. So in that first one is the range of the idiom 750 to 1000 meter range. Okay. Then accuracy जे दिलेले आहे, सो जे काही डिस्टन्स ईडीएमचा वापर करून आपण मेजर करणार आहे सो ते ±5 mm +5 parts per minute. सो दॅट इज द ॲक्युरेसी विच वी गेट फ्रॉम द मशीन. सो जे काही डिस्टन्स आपण मेजर करणार आहे ते ±5 mm एवढा फरक आपल्याला मिळतो. ओके. सो जी काही एक ट्रू व्हॅल्यू आहे त्याच्यापेक्षा ±5 mm एवढा फरक आपल्याला ईडीएमने मिळू शकतोय. पण इन केस ऑफ टेप किंवा चेन जो काय एरर आहे तो याच्यापेक्षा जास्त आपल्याला एरर येऊ शकतोय. त्याच्यामुळे ईडीएमचा वापर करून जे डिस्टन्स मेजर करतोय ते मोर ॲक्युरेट असते. त्याच्यानंतर ऑपरेटिंग टेम्परेचर बिटवीन -20 डिग्री सेल्सिअस टू 50 डिग्री सेल्सिअस. ओके. सो जे काय टेम्परेचर आहे ते 20 डिग्री सेल्सिअस म्हणजे -20 डिग्री सेल्सिअस पासून ते 50 डिग्री सेल्सिअस, पॉझिटिव्ह 50 डिग्री सेल्सिअस पर्यंत टेम्परेचर असेल तर त्या टेम्परेचरला ईडीएम चालू शकते. सो 1.5 सेकंड टिपिकल फॉर कम्प्युटिंग डिस्टन्स, 1 सेकंड व्हेन ट्रॅकिंगसाठी 1 सेकंद आणि 1.5 सेकंद हे टिपिकल फॉर कम्प्युटिंग डिस्टन्स. सो याचे कॅरेक्टरिस्टिक आहेत त्या ईडीएमच्या. त्याच्यानंतर स्लोप रिडक्शन इदर मॅन्युअल ऑर ऑटोमॅटिक. आता स्लोप जर असेल, स्लोपिंग डिस्टन्स जर आपल्याला कॅल्क्युलेट करायचं असेल तर त्याचं रिडक्शन जे आहे ते मॅन्युअली करू शकतोय. आपल्याला सेटिंग करावं लागतं त्या मशीनमध्ये, मॅन्युअली करू शकतोय किंवा ऑटोमॅटिक सुद्धा करू शकतोय. त्याच्यानंतर सम ॲव्हरेज रिपीटेड मेजरमेंट. त्याच्यानंतर बॅटरी ऑपरेटेड अँड कॅन परफॉर्म बिटवीन 350 अँड 1400 मेजरमेंट. ओके. सो दीज आर द डिफरंट प्रॉपर्टीज ऑफ ईडीएम. ईडीएमची जी काय कॅरेक्टरिस्टिक आहे जे मशीन वापरणार आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी ह्या प्रॉपर्टीज ह्या इनबिल्ड असतात. सो दीज आर द डिफरंट प्रॉपर्टीज ऑफ द ईडीएम. ओके. नाउ वी विल स्टॉप हिअर फॉर टुडे. दिस मच इज सफिशियंट फॉर टुडे. टुडे we have discussed the important point, that is the working and principle of working of EDM machine. Okay. So we stop here for today. The remaining part from this topic we will discuss in next lecture. Okay. Thank you.